प्रॅक्टिस करताना बघते ना, तरुण मुलं मुली माझ्याकडे येतात. त्यांच्यावरती सोशल मीडियाचा प्रभाव प्रभाव म्हणण्यापेक्षा मी दबाव म्हणेन. तू शब्द एकदम बरोबर वापरलायस. हा दबाव खूप जास्ती असतो. म्हणजे त्यांना असं वाटतं माझं सिक्स पॅक बॉडी दिसत नाहीये किंवा माझे बायसेप चांगले दिसत नाहीयेत किंवा एखादी स्त्री असते तिला असं वाटतं माझी कंबरच जाड आहे किंवा माझं वजनच जास्ती आहे. हे सगळे जे आहेत हे हेल्थशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत ना, की ब्युटी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत. आपण त्यांना ब्युटी रिलेटेड करतो म्हणून आपण ते जास्ती हायलाईट करतो. कारण तू म्हणलीस तसं आजकाल पर्सनॅलिटी डेव्हलप करणं हे जास्ती बघतात लोकं आणि ऑफकोर्स त्याच्यामधून डिप्रेशन येतं कारण ते रिअलिस्टिक नसतात डाएट. आता आपण बघतो ना दीक्षित डाएट, दिवेकर डाएट, इंटरमिटंट फास्टिंग. आता एखाद्याला समजा एखादा डाएट प्लॅन सुटेबल होत असेल तर दुसऱ्याला तसं होईलच असं नाही ना. इंटरमिटंट फास्टिंगमध्ये तुम्ही 8 तास, 12 तास, 14 तासापर्यंत तुम्ही उपाशी राहायचंय. पण एखाद्याला भूक जर मारता येत नसेल किंवा सहन होत नसेल आणि त्यांनी जबरदस्ती तसं केलं तर त्याचा परिणाम त्याच्या कामाच्या ठिकाणी होणार आहे, त्याच्या एनर्जीवरती होणार आहे, त्याच्या पर्सनॅलिटीवरती होणार आहे. आणि डाएट करत असताना ना लोकं काय करतात, आहार कमी खायला सुरुवात करतात किंवा मील स्किप करतात. त्याच्यामुळे काय होतं की तुमचं वजन कमी होतं, नाही असं नाही, पण त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं होतं म्हणजे तुमचा मसल लॉस होतो. प्रोटीन्स शरीरातले कमी होतात आणि मग चिडचिडा स्वभाव होणं, केस गळणं, चेहऱ्यावरती पिंपल्स येणं, ही अशी काय म्हणतात ना कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. पण ते जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला ॲक्च्युली डाएट म्हणजे काय आणि पर्सनॅलिटी म्हणजे काय, आपला आयडियल बॉडी वेट काय, हे माहिती असणं खूप गरजेचं आहे. पण यातमध्ये आपण सुवर्ण मध्य कसं काय काढू शकतो? कारण जेव्हा आपण उपाशी राहतो, तुम्ही असं म्हणतात की या सगळ्या प्रोसेसमध्ये उपाशी राहणं येतं, कमी खाणं येतं, त्याचा परिणाम हा विपरीत होताना आपल्याला दिसतोय. जसं तुम्ही म्हटलात की मसल लॉस होतो. मग सुवर्ण मध्य कसा काय काढायचा? छान प्रश्न आहे हा. सुवर्ण मध्य काढायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी काय आहेत हे फार महत्त्वाचं असतं. आपल्या कामाच्या वेळा काय आहेत हेही महत्त्वाचं असतं. नाहीतर काय होतं ना, एखाद्याची कामाची वेळ सकाळी लवकरची असेल आणि ती सगळी वेळ जर फास्टिंगमध्ये जाणार असेल तर कामाच्या ठिकाणी एनर्जी कुठून येणार? त्यामुळे आपलं वर्क कसं आहे हे बघून आपल्याला कुठल्या काळामध्ये एनर्जीची गरज आहे त्याप्रमाणे आपला डाएट प्लॅन डिझाईन करून घेतला पाहिजे. अगदी साधं जनरल सांगायचं असेल तर सकाळचा ब्रेकफास्ट 8 ते 8:30च्या दरम्यान, दुपारचं जेवण ॲक्च्युली 12:30 ते 1च्या दरम्यान आणि रात्रीचं जेवण आहे ते संध्याकाळी 7:30च्या आतमध्ये. हे आयडियल आणि हेल्दी डाएट आहे.